मित्रांनो, आता मी पहिल्यांदा पतंग ही कविता ऐकवतो आणि त्यानंतर मग लावणी. कारण लावणीनंतर बोलावणी असते, त्याच्यामुळं आपलं पतंगाची उडवाउडवी अगोदर उरकलेली बरी, अशा अर्थाने. मला मुलं विचारतात की पतंगसारखी कविता तुम्हाला कशी काय सुचली. त्याच्यामुळे मी विचार केला की खरंच आपल्याला कशी कविता सुचली असेल. तेव्हा माझ्या एक गोष्ट लक्षात आली की मी ज्या वेळेला लहान होतो त्यावेळेला आयते पतंग दुकानात विकत मिळत नव्हते. त्यामुळं पतंगाची निर्मिती प्रक्रिया मला माहिती होती. स्वतःला पतंग करावा लागत होता आणि त्यामुळे ही कदाचित पतंग कविता मी लिहू शकलो असेल. कवितेचं नाव पतंग, जाती भूपती. भूपती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही ऐकलेलं आहेत की माझं आवडते ही मनापासून शाळा. हे जाती भूपती. वृत्त मिश्र वसंत तिलका मध्ये वसंत तिलकाच्या 4 ओळी आहेत. वसंत तिलका तुम्हाला माहिती आहे, होई वसंत तिलकात बजाज गागे. पतंग. उडविणे पतंगा छंद आवडे भारी. उडविणे पतंगा छंद आवडे भारी. त्यासाठी रंगीत घेई एक सारी. त्यासाठी रंगीत घेई एक सारी. चक्री. लावणी काच मी तयार केली दोरी. मांजा, दुसऱ्याचे पतंग कापायसाठी. लावणी काच मी तयार केली दोरी. कागदा कामट्या घेऊन आलो छपरी. त्या देऊनी वाकण एक धनुकली केली. त्या देऊनी वाकण एक धनुकली केली. डकविता कागदा स्वारी सुंदर झाली. डकविता कागदा स्वारी सुंदर झाली. लाविता लांबसे शेपूट शोभे छान. लाविता लांबसे शेपूट शोभे छान. तो वाऱ्या संगे झोकून घेई तान. त्या डौलदार अन झोकदार मी ताणी. त्या डौलदार अन झोकदार मी ताणी. तो उंच भराऱ्या अधिकच घेई गगनी. आणखी चढविण्या ढील देई असारी. आणखी चढविण्या ढील देई असारी. पण किती चढावे संपून जाईल दोरी. पण किती चढावे संपून जाईल दोरी. धागा सरून थबके गगनी भरारी. धागा सरून थबके गगनी भरारी. वाऱ्यास जोर चढता गिरक्याच मारी. मी व्यर्थ यत्न करिता तुटलीच दोरी. मी व्यर्थ यत्न करिता तुटलीच दोरी. जाई पतंग गगनी उरली असारी. जाई पतंग गगनी उरली असारी. हा पतंग जातो तुटोनी जाता धागा. हा पतंग जातो तुटोनी जाता धागा. मग व्यर्थ असारी उगाच करीते त्रागा. मग व्यर्थ असारी उगाच करीते त्रागा. हा पंचप्राण गगनात भरारी घेतो. हा पंचप्राण गगनात भरारी घेतो. अन उरला धागा धरतीवरती उरतो. अन उरला धागा धरतीवरती उरतो. हा खेळ असा हा वाऱ्यावरचा असतो. हा खेळ असा हा
वाऱ्यावरचा असतो हा पतंग जोवरी तोवर आपण हसतो, हा पतंग जोवरी तोवर आपण हसतो, हा पतंग जोवरी तो. भरभरात आलं पीक, भरभरात आलं पीक मस्त पोटरा, धाटास काच तो फुलून गच्च फुलवरा, धाटास काच तो फुलून गच्च फुलवरा. धानात मातीचा पोत भरू लागला, धानात मातीचा पोत भरू लागला, हळदून उन्हानी पदर आला ज्वारीला, हळदून उन्हानी पदर आला ज्वारीला. दिस उगवता दिस मावळता, दिस उगवता दिस मावळता, लागली पाखर फिरू, दिस उगवता दिस मावळता, लागली पाखर फिरू, पिकाची राखण झाली सुरू, पिकाची राखण झाली सुरू, पिकाची राखण झाली सुरू, पिकाची राखण झाली सुरू, पिकाची राखण झाली सुरू. भवताली फिरती पाखर, भवताली फिरती पाखर, करती बेजार जीवाला भारी भर दिसा, भवताली फिरती पाखर, करती बेजार जीवाला भारी भर दिसा. वाटेन जाता पावल देती चाहुल, खून नजरची भर दिसा, वाटेन जाता पावल देती चाहुल, खून नजरची भर दिसा. कुजबुजे वार पानात, कुजबुजे वार पानात, बोल कानात पेरत काही भर दिसा, कुजबुजे वार पानात, बोल कानात पेरत काही भर दिसा. नजर खडा रोखून थव्यावर, नजर खडा रोखून थव्यावर, लागली गोफन फिरू, पिकाची राखण झाली सुरू, पिकाची राखण झाली सुरू. गारवा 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 गारवा, झोंबतो मंद धुंदसा गंध दाटतो वंगा राणीच्या, गारवा झोंबतो मंद धुंदसा गंध दाटतो वंगा राणीच्या. हिरव्यात उफाडा तंग, हिरव्यात उफाडा तंग, पाखरू दंग झोंबते रंगा राणीच्या, हिरव्यात उफाडा तंग, पाखरू दंग झोंबते रंगा राणीच्या. रानात रात एकटी, रानात रात एकटी, झाली शेकोटी उबारा अंगा राणीच्या, रानात रात एकटी, झाली शेकोटी उबारा अंगा राणीच्या. राखण सोडून लबाड कुंपण,
राखण सोडून लबाड कुंपण, शेत लागल चरू पिकाची राखण झाली सुरू, पिकाची राखण झाली सुरू, पिकाची राखण झाली सुरू, पिकाची राखण कुठवर करू. पिकाची राखण झाली सुरू आणि शेवटी पिकाची राखण कुठवर करू. तर हे कवितेचं पीक आहे, त्याची राखण तुम्ही सगळेजण करणार आहात आणि ती कुठवर करायची आपल्याला चिंता नाही, ही साक्ष या कवी संमेलन दिलेली आहे. तो शब्द तुम्ही दिलेला आहे. पुढच्या वर्षी आपण भेटणारच आहोत आणि त्यामुळंच एक जी ज्याला आपण म्हणूयात की कृतार्थतेची जी भावना असते की कवितेने इतुके द्यावे की भरून जावी झोळी, कवितेने इतुके द्यावे की भरून जावी झोळी, मी निघून गेल्यावरही मागे उराव्या ओळी, मी निघून गेल्यावरही मागे उराव्या ओळी. या ओळी अशाच तुमच्यासाठी मागे ठेवत तुमचा निरोप घेतो. पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.